हे बघा आता आम्ही श्री सद्गुरू नारायण महाराजांना त्यांच्या दसक्रियाविधी स्थळी पोहोचलो आहेत. बघा आता इथं भरत महाराज पुणे यांचे प्रवचन चालू आहे, तर आपण आता प्रवचनासाठी जरा आलोय. बघा आता इथं मध्य प्रदेशासाठी आपलं संपूर्ण आयुष्य त्याने समर्पित केलेलं आहे, असे आदरणीय परम श्रद्धेय दादा वेदजी या ठिकाणी उपस्थित आहेत. वारकरी संप्रदायामध्ये अनेक संत महानुभव आज या ठिकाणी उपस्थित आहेत. भाग्य आम्ही तुका देखीला हे ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर तुकोबारायणच्या भक्तीचं प्रत्यक्ष प्रमाण घेतलं ते परम आदरणीय परम श्रद्धेय वारकरी संप्रदायाचे क्रांती सूर्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते परम आदरणीय गुरुवर्य पंडितात्या कराडकर महाराज देखील आज या ठिकाणी उपस्थित आहे. ब्रह्म संप्रदाय आणि या संप्रदायाची दुरा आपल्या खांद्यावरती घेऊन या संप्रदायाच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय आणि ब्रह्म संप्रदायाचा असणारा एक आगळा वेगळा समन्वय त्यांच्या माध्यमातून साधला जातोय. ते आदरणीय राजेंद्रजी महाराज आपण या ठिकाणी व्यासपीठाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहात. कर्मयोगी कोकणे महाराज असतील, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय हलके दादा असतील, याबरोबर जगद्गुरु कृपांकित परम आदरणीय मंगेश महाराज, आदरणीय नवनाथ महाराज आणि सर्व मान्यवर शिक्षक भंडारा डोंगर या देवस्थानच्या माध्यमातून तुकोबारायांचा आशीर्वाद घेऊन आमच्या आदरणीय मामाशी काशी मामा यांच्या उपस्थित आहेत. पाहायला गेलं तर आजची ही प्रवचन सेवा ही केवळ माझी एकट्याची नाही. तुम्ही बोलविल्या म्या बोलेन, तुम्ही बोलवणारे आहात आणि मी केवळ प्रतिनिधी स्वरूपामध्ये या ठिकाणी आहे. मला तर आज एक वेगळा अनुभव येतोय. ज्याप्रमाणे ज्ञानोबारायणी ज्ञानेश्वरी सांगावी आणि ज्ञानोबारायण समोर असलेल्या आपल्या सद्गुरूंच्या स्मरणातून सद्गुरूंच्या मुखामधून आलेले वाक्य या ठिकाणी सांगताय. तसे आपण सर्वजण या ठिकाणी प्रभो तुम्ही महेशाची मूर्ती मी तुम्हाचितसे भक्ती म्हणी बोल तरी गंगावती तरी स्वीकार की. आणि आज आपण सर्वजण ब्रह्म चैतन्य सद्गुरु नारायण महाराजांच्या सर्व राजकीय क्षेत्रातील मान्यवर आदरणीय सर्व राजकीय क्षेत्रातील मान्यवर आदरणीय बापू आहे सर्वजण मान्यवर या ठिकाणी आहेत आदरणीय सर्व संपस्थित असताना या सर्व परिवाराचं माझ्या दृष्टीने सर्व नारायण महाराजांची असताना माझ्या दृष्टीने कृपा दृष्टी आणि या माध्यमातून या ठिकाणच्या सर्व समन्वय परंतु जे जे करीती तयाची अनुष्ठिती सामान्य सकळ संतांच जीवन पाहत असताना त्यांना येणं नाही आणि जात नाही अशा अवस्थेला संतांची असणारी ज्ञानदेवा ज्ञानी रामकृष्ण म्हणजे वैकुंठ भुवन घर गेले
येणं जाणं हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आम्ही जन्माला यावं लागतं, आम्हाला मरावं लागतं आणि पुन्हा जन्मलेल्या प्रत्येकाला पुन्हा या ठिकाणी यावंच लागतं. जन्म जन्मच ही अवस्था जीवासाठी आहे आणि म्हणून आपण नेहमी चिंतन संत महामोहाच्या ऐकलं असेल कसलाही असू दे काट्याप्रमाणे बारा की एक एक वाजता पुन्हा दोन दोन नंतर तीन हे निश्चित आहे. परंतु हे जाणं येणं संतांना मात्र त्या ठिकाणी अनिवार्य नाही. म्हणून उपमहाराज आपल्या स्वतःची अनुभूती देणारा सांगतात आम्ही वैकुंठवासी आम्ही वैकुंठवासी आलो आलो हा शब्द आहे यावच लागलो असं आणि उपमहाराज स्वतः सांगतात दोन्ही ठाई तुका नाही पडू दे तुझा वकिलाच्या भूमिकेमध्ये संत आहे आणि न्यायाधीश म्हणजे भगवंत आहे. कोर्ट पुन्हा विचार करा कोर्टामध्ये आलेला एक व्यक्ती आहे तो आरोपी आहे एक व्यक्ती आहे तो वकील आहे दिसायला सारखेच दिसतात कोण फरक असतो दृष्टाला त्यांना सांगेल. शहरामध्ये एक नवीन सुट्टीच्या निमित्ताने गेलेलं छोटस मुलगा मावशीचं घर नेमकं कोर्टाच्या समोर गावात मुलाला एक दोन पोलीस दिसले की आपण वाटणार परंतु आता एवढे मोठे पोलीस पाहिलं की त्याला विशेष वाटायला लागलं आणि त्या एका व्यक्तीला चार पोलिसांनी असं धरून चाललेलं होतं. कळत आला आई बाहेर ये बाहेर ये काय चाललंय बघ काय चाललंय बघ म्हटल्याबरोबर आई बाहेर आली तिने लगेच आतमध्ये घेतलं करून टाकलं अरे मोठ्याने बोलू नकोस तो आरोपी आहे तो धोरण ठेवू आहे त्याच्याकडे बोट दाखवत असता बरोबर म्हणाला आई जेव्हा एक व्यक्ती त्याला चार पोलीस घेऊन चाललेले असतात तो चार पोलिसांच्या मध्ये असतो तो चोर असतो आणि लहान मुलाचं बालनिर्माण असं असतं आम्ही जसं सांगू तसं त्याच्या मनावरती बिंबत आलं आणि जसं सांगेल त्या पद्धतीने आपण त्याचा समोर स्पष्ट झाला. थोड्या वेळा जनमत अशी आली की त्याच मार्गावर पुन्हा चार पोलीस आणि मध्ये काळा कोट घातलेला एक मोठा व्यक्ती त्याच्याकडे पाहून हा मुलगा आई बाहेर ये बाहेर ये आता तर मला उठा चोर आलाय काळा कोट घातलेला आईने पाहिलं बाहेर येऊन पाहिलं हा ज्याच्याकडे हा दाखवत होता.